नमामि धम्मं नमामि संघं नमामि नमो तस्स भगवतो अरहतो Yeah.
वयाची वात होऊन जळली ती माझी रमाई, कार्याची वात होऊन जळली ती माझी रमाई, भीम कीर्ती शिखराची शिडी ठरली ती माझी रमाई, तुफानातील दिव्याची वाती ठरली ती माझी रमाई, ज्ञानाच्या सागराची लाट ठरली ती माझी रमाई, ज्ञानाच्या सागराची लाट ठरली ती माझी रमाई। परंतु साळीमध्ये राहत असताना रमामातांना साळीमधील महिला मंडळ चिडवून बोलत होत, बॅरिस्टराची पत्नी असून तुझ्या गळ्यामध्ये काळ्या मण्याशिवाय काही दिसत नाही, आणि त्या महिला मंडळाला रमाई उपदेश करतात। परंतु बहुजनांची आई तिचंच नाव माता रमाई, त्याच माता रमाईने गरिबीवर मात केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणामध्ये संसारामध्ये साथ केली, आणि ते रमाई महिला मंडळाला सदाचार शिकवते। सदाचार, आचार आणि विचार हे सर्व काही महिला मंडळाला रमाई सांगते की माझे साहेब बॅरिस्टर आहे, जरूर आहे, माझ्या गळ्यामध्ये फुटका मणी नाही याचीही मला खंत नाही, परंतु खरा दागिना माझा माझा साहेब आहे, त्या साहेबांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। आणि ते रमाई त्या महिला मंडळाला उपदेश करते काय, नको मजला दागिना ग, अग नको मजला दागिना ग, बाई नको ते तसलेले ने, दागिनग नको ते तसलं लेन। आणि ते रमाई त्या महिला मंडळाला म्हणते काय, अग शंभर नंबरी, शंभर नंबरी, पण शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं सोनं, शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं सोनं, शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं सोनं, रमाईने खरा दागिना माझा साहेब आहे असा उपदेश महिला मंडळाला करतात। तर रमामाता काय म्हणतात ऐका, जगाच्या बाजारातील दागिन, जगाच्या बाजारातील दागिन, जगाच्या बाजारात
आयटी मधी मजा जगन, नको आयटी मधी जगन, नको आयटी मधी मजा जगन। तुम्ही खुशालल्या वा संगर साज, तुम्ही खुशालल्या वा संगर साज, आस बोले आस बोले आस बोले माझ मन। तुम्ही खुशाल लावा श्रृंगार साजा अस बोले माझ मन। जगाच्या बाजारातील दागिने घडी भराचा आहे मागण माझ, हे साद भोळ वागण, अगं नको आयटी मधी मज जगन। रमाईने दोन लुगड्याचं एक लुगडं करून नेसलं, लुगड्याला दांडी लावून नेसली, आणि त्याच रमाईच्या हात परिकष्टाने आम्हाला मिळाली मॅचिंग लायलोनची साडी, फिरायला गाडी, हाताला घडी, नवऱ्याच्या तोंडात पांढरी बिडी, एवढं वैभव आम्हाला रमाईच्या हात परिकष्टाने मोठ्या त्यागाने मिळाले। आणि ते रमाई म्हणते जगातल्या बाजारातलं दागिन घडी भराचं आहे मागण, आमच्या काही काही बायाच्या गळ्यामध्ये दोन मणी आणि एक मंगळसूत्र, तेही एका कोणत्याला ठेवतात पाहमही पोत, पायमही पोत, मोठ्या पाळून सांगतात आम्हाला। परंतु रमाईने कधी गर्व केला नाही हो, आणि गरिबीला कधी रमाई लाजली नाही, गरिबीला लाजली नाही रमाईने कधी, गरिबीवर रमाईने मात केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली, एवढं विशाल अंतकरण असेल त्या माऊली। आणि ते माऊली म्हणते आता पा 1.5 रुपयाला भारा आणि त्याच्यात राहतात 12। रमाईने मेन लावावं, पदराने कुंकू कोरावं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं कुंकू लावावं। परंतु आता रेडीमेड निघलं सारं काही रेडीमेड, साबण घेतली की शॅम्पू फिरी, बायको केली की साडी फिरी, परिस्थिती झाली बाबू आवड आहे। परंतु जगातल्या बाजारात मागणं, आता रेडीमेड निघलं गोल कातरून मिशनीमधून कातरून नवरे निघायले, बायाला टेन्शन घ्यायची गरज नाही, पदरानं कोरायची गरज नाही, काढला नवरा भीतीला छिटकीला आजीबा टरटर करायचं नाही, गुणानवस पच पच करायचं नाही, वच वच करायचं नाही, आवड आहे। 1.5 रुपयाला भारान तिच्यात राहतात 12। एखादी माऊली जर भाकर भाजी कराय बसली तिने, मी जलवंते मी फुलवंते तुझी नजर लागल मला, तुझी नजर लागल मला, तव्यावर भाकर टाकली तेच हात उचलते, टरारा कपाळाला नेऊन पुसते, हे हात इकडं येतले साहेब, कवा जाऊन बसतात पाठीमागे पत्ता लागत नाही, म्हणते भाकर पाजूच पच पच करायच नाही, बस गुलदान पुढे फायदा करत नाही, जलवंती मी फुलवंती बबलू इतकी गोरी पान असेल, महाराष्ट्राचे तावे लागतात, इथे हिला नजर लागेल का, फार मोठी दुःखाची गोष्ट आहे बाबा। परंतु रमाईने कधी फॅशन नाही केली हो, दोन लुगड्याचं एक लुगडं करून रमाईने रुगड्याला दांडी लावून बाबासाहेब आंबेडकरांच्या संसारामध्ये शिक्षणामध्ये साथ दिली। मग रमाने भीमाला जपले कसे, अरे काट्याने फुलाला जपावे तसे, मग भीमाने आम्हाला जपले कसे, आईने मुलाला जपावे तसे, एवढं विशाल अंतकरणाची आई, तिचंच नाव माता रमाई। आणि ते माता रमाईने आम्हाला शिकवलेला सदाचार आताची एकही बाई घ्यायला तयार नाही, मोठी दुःखाची गोष्ट आहे। आणि म्हणून रमाई म्हणते काय, जगाच्या बाजारातील दागिन, जगाच्या बाजारातील दागिन, जगाच्या बाजारातील दागिन, घडी भरात आहे माग,
बाय शंभर नंबरी अग माय शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं सोनं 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 हे रमाई म्हणते का गरिबीच्या ज्वाला मजला छेळती गरिबीच्या ज्वाला मजला छेळती मुला बाळाला माझ्या पिळती धन्याला शिक्षण मिळती त्यातून धन्याला शिक्षण मिळती त्यातून धन्याला शिक्षण मिळती जीवनातील मर्म मजला कळती जीवनातील मर्म मजला कळती जीवनातील मर्म मजला कळती नान सागर व्हावे धनी ग सागर व्हावे धनी ग आज बोले आज बोले माझ मन ज्ञान सागर व्हावे धनी ग असं बोले माझे मन गरिबीच्या ज्वाला मजला छेळती मुला बाळांना माझ्या पिळती त्यातून धन्याला शिक्षण मिळती जीवनातील मर्म मजला कळती गरिबी आहे माझे साहेब बाहेर देशामध्ये शिकायला जात आहेत ते माझ्या साहेबाला साथ दिली पाहिजे आणि रमाईने ते वाक्य प्रतिज्ञा पूर्ण केली कोर कुटका काही परीपर्यंत पायी पायी गौऱ्या थापायला जाई तिचंच नाव माता रमाई गौऱ्या शेणाच्या थापल्या मोल मजुरी केली रमाईने आणि संसाराचा गाडा चालवला हो मुला बाळांची संसारांची आणि पतीच्या शिक्षणाची काळजी घेतली रमाईने एवढंच नव्हे तर रमाईने 85% लेकरांचा संसार थाटला कसा थाटला असे काही काही मावल्या बाबासाहेब परदेशाला गेले 4-4 वर्षे राहिले रमाईने कधी धीर सोडला नाही आणि केव्हा बाबासाहेबांना म्हणल्या नाही हो तुम्ही काय करायले तिकडं माझं कसं होईल इकडं मग तिकडंच राहता का आणि मग शिकायला जाता का अजिबात रमाईने कधी म्हणलं नाही बाबासाहेबांना बाबासाहेबाकडे रमाईने कधी काही मागितलं नाही परंतु एक वेळेस रमाई बाबासाहेबांना म्हणाली हो जरूर म्हणाली काय बाबासाहेब परदेशाला गेले तेव्हा रमाई बाबासाहेबांना म्हणाली साहेब इळेवर जेवण करा इळेवर जेवण करा साहेब अभ्यासामध्ये मन घाला अभ्यासाकडे लक्ष द्या घरादाराची चिंता करू नका मुलाबाळाची चिंता करू नका मी आहे ना तुमची अर्धांगिनी इकडे घर सांभाळण्यासाठी तुम्ही मन लावून अभ्यास करा साहेब विद्या संपादन करून परत मायदेशी या माझी आणि लेकरा बाळाची चिंता करू नका परंतु आम्हाला एक लेकरू उदकाला लावता येत नाही आमच्या लेकरं फक्त आम्ही नाव ठेवण्यामध्ये सज्ज झालो सुज्ञ झालो नाव लेकराचं ठेवतात काय हो
मारुतराव, त्याला म्हणतात मारुत्या नाव. आणि मारुतराव कुठं आहे म्हणलं की मारुतराव नदीला खेकडे धराय गेला, मासोळ्या धराय वारी त्याची आई तिचे संस्कार. नावामध्ये प्रगती केली आम्हाला बाबासाहेबांनी, नावामध्ये सुटामध्ये बुट्टामध्ये कोटामध्ये आणि अभ्यासामध्ये तरभेद केलं, परंतु आम्ही नावामध्ये जसे आहोत त्याच पद्धतीने आमच्या कृतीमध्ये डोक्यामध्ये ही सक्षम असलं पाहिजे. आणि ते रमाईच्या अहन परिकष्टाने बाबासाहेब बाबासाहेब म्हणजे. आणि म्हणून गरिबीच्या ज्वाला मजला खेळती, जीवनातील मर्म मजला कळती, जीवनातील मर्म मजला कळती. ज्ञान सागर व्हावे धनी ग असं बोले माझं मन. बाबासाहेब प्रदेशाला राहतात तेव्हा रमाईने कधी धीर सोडला नाही, परंतु आताच्या बायाचा नवऱ्यावर विश्वास नाही. नवरा जर 3 दिवस बाहेर गेला, किशोर पाटील बाहेर जर गेले तर बाई घरामध्ये किरकिर करते. अशोकराव कुठे गेला की बाई घरी किरकिर करते, कहा माती बुकाय गेले का आणि तिकडे काय होत आणि कुठे खाल्लं तर मग राती तिच्या तिथं खाल्लं तर तिच्या तिथं मराना अवघड आहे. आमच्या बायाचा नवऱ्यावर विश्वास नाही, कुठे गेलं काय केलं काय केलं असेल घरी आलं असेल याची तिला खबरदार नाही, पण टीका टपणी करायला बाया आमच्या तर्फेच. विश्वास बायाचे नवऱ्यावर नाहीत, नवऱ्याचे विश्वास बायावर नाहीत, परंतु काय हो पहा आता निघली मोबाईल. मोबाईल मध्ये एका बाईनं घरूनच रिंग केली, एक बायको पशी राहिला, एक नवऱ्यापशी, एक बायको पशी, एक नवऱ्यापशी. घरून बाईने रिंग केली म्हणे हॅलो हॅलो विशालचे पप्पा तुम्ही कुठे आहेत, मी बोलते. विशालचे पप्पा मधूनच म्हणतात हा बोल. नाही नाही मी आहे, तुम्ही कुठे आहे म्हणते. अगं काय झालं, नाही तुम्ही कुठे आहे म्हणते. माधव वाडवे सोबत ढोलकी वाजवायला हो, काय झालं. नाही नाही खरं सांगा, पत्त्याच्या डावावर होते म्हणून मला शेजारच्या कोंड्यानं सांगलं तुम्ही कुठे आहात. अगं नाही ग, मी माधव वाडवे सोबत ढोलकी वाजवतो. खरं म्हणता, खरं म्हणतो. वाजव बरं ढोलकी, मग वाजवा बरं ढोलकी. याईनं ढोलकी वाजवली, दुसऱ्या बाईचा फोन आला आणि हॅलो शगुनचे पप्पा तुम्ही कुठे आहात, काय झालं. नाही नाही कुठे आहे म्हणलं, मारुतीच्या देवळात. खरं म्हणता हा माती बुक आहे घेता का, मारुतीच्या देवळात हा ग. खरं म्हणता, खरं नाही पत्त्याच्या डावावर होते म्हणून कळालं मला मधुकरनं सांगितलं. नाही नाही मारुतीच्या देवळा, खरं म्हणता. खरं म्हणतो वाजवा बरं घंटा. याने घंटा वाजवून दाखवला, त्या बाईचा फोन आला, हे माधुवाडी सोबत ढोलकी वाजवून याने ढोलकी वाजवून दाखवली, त्या बाईचा फोन आला, त्याने घंटा वाजवून दाखवला. माणूस जर संडासला गेला आणि बाईचा जर फोन आला तर मधुकर राव तांब्या फेकून माराव का डबा फेकून माराव, कळायला मार्ग नाही. मग हायकाव आमचा नवऱ्याचा बायकोवर आणि बायकोचा नवऱ्यावर विश्वास हे कळायला मार्ग नाही. ते रमाई म्हणते आम्हाला ज्ञान सागर व्हावे धनी गा असं बोलले माझे मन. आम्हाला ज्ञान सागर होऊ नये वाटते साहेब, मयात पशे रावावं, मयात पशे खावावं, मयात संग मरावं. नवरा जर मरायला लागला, बाईला जर म्हणलं माय तू 2 घोट पी याच्या संग मरतो, नाही काला हे मेलं तर काय झालं, 16-12 गेलं ते मी 13-14 चेची चांना काय, याच्यासाठी तयार आहात बाप.
परंतु अवघड फार गोष्ट दुखायची आहे. रमाई म्हणते काय, गरिबीचा ज्वाला मजला छेड, गरिबीचा ज्वाला मजला छेड, गरिबीचा ज्वाला मजला छेड, मुला बाळाला माझ्या पिळती, मुला बाळाला माझ्या पिळती, मुला बाळाला माझ्या पिळती, त्यातून धन्याला शिक्षण मिळती, जीवनातील मर्म मजला कळ, जीवनातील मर्म मजला कळ, जीवनातील मर्म मजला कळ, ज्ञान सागर भावे धनी ग, ज्ञान सागर भावे धनी ग, आस बोले, आस बोले माझ मन, ज्ञानधनाचा अमूल साठा विद्येचा तो विद्याधर, पंडिताचा पंडित ठरला भीमराव आंबेडकर. आणि म्हणून रमाई म्हणते, ज्ञान सागर व्हावे धनी गा असं बोले माझ मन. आणि पण अगं शंभर नंबरी, पण शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यातल सोन, शंभर नंबरी भीमराव माझ्या माझ्या गळ्यातलं सोन. दोन मणी असले आणि एक मंगळसूत्र असलं तरी बाया नाही का, आपल्या भावाचं माहेरचं गणगोताचं भूषण सांगता अवघड आहे. परंतु रमाईने भिकू धुत्रेची लेख रमाई, सोन रामजीची झाली भीमाच्या संसारी येऊन आई दिनाची झाली. भिकू धुत्रेच लेख रमाई, गरीबा घरी जन्म झाला, बालपणी रमाईची आई आणि बाबा रमाईला सोडून गेले मामाच्या घरी, परत पाळ झाला आणि सुभेदार रामजी सुभेदारांच्या भिवाला रमाईचा विवाह झाला. पहा किती कठोर परिश्रमातून दुःखावर मात करीत करीत बालवयापासून रमाई शेवटपर्यंत येत आहे. आणि तरी रमाईने कधी धीर सोडला नाही, माहेरचं मोठेपण कधी सांगितलं नाही, पतीचं मोठेपण सांगितलं, परंतु गरिबी कधी झाकली नाही. रमाईने गरिबी कधी सांगितली नाही, गरिबीमध्ये कधी नाराजीही केली नाही. परंतु माझे साहेब जर गेले तर तळहाताच्या फोडाप्रमाणे साहेबावर प्रेम करणारी आई तिचं नाव माता रमाई, तळहाताच्या फोडाप्रमाणे बाबावर प्रेम करी. बाबासाहेबांना बुटापासून ते डोक्यापर्यंत न्याळीत राही रमाई. माझ्या साहेबांच्या कोटाला धुरड आहे का, माझ्या टायबांचे साहेबांची टाय व्यवस्थिशीर आहे का, बूट बराबर आहेत का, कोटाचं बटावन बराबर आहे का, रमाईला काळजी. परंतु आता बाईच्या भावाच्या घरी इचा जर भाऊ आंध्रात गेला इटी कराय, तरी ते म्हणते माझ्या ग बंदवाच्या घराला सोन्याच कुलूप. आणि ते सोन्याच कुलूप राहते कस हो, तुराट्याचं झोपड आणि मधातून आडवं लाकडून त्याला बांधलेली दोरी, आणि त्याला म्हणते माया ग बंदवाच्या घराला सोन्याच कुलूप. काही काही बायाला लय आदती पडल्या. पहा फार मोठे पण सांगायचं, माझ्या ग बंदवाचा घोडा दिल्लीला मारी येडा ग, दिल्लीला मारी येडा, दिल्लीला मारी येडा ग, दिल्लीला मारी येडा, दिल्लीला मारी येडा ग, दिल्लीला मारी.
माझ्या ग बंधवाचा घोडा दिल्लीला मारी येडा, परंतु तिच्या संग असलेली बाई म्हणते मी माया भावाचं कमी पण काहून सांगू, हिच्या भावाचा येडा जर दिल्लीला मारीत असेल तर मी पण त्याला कमीपणा काहून सांगू, म्हणून हिने म्हणते जिधर तेरे भाई का घोडा ग उधर मेरे भाई का घोडा, जिधर तेरे भाई का घोडा ग उधर मेरे भाई का घोडा, जिधर तेरे भाई का घोडा ग उधर मेरे भाई का घोडा, जिधर तेरे भाई का घोडा ग उधर मेरे भाई का घोडा। अशा मायमावल्या आमच्या भावाचं मोठे पण सांगतात आणि हिला कोण्या सणाला हे नेत नाही, कुठं काय देत नाही। मग म्हणते लिंबाच्या ग लिंबोळ्या, लिंबोळ्याच्या आले लिंबाला आघड, आणि भावाला ग लेकी गोड, आणि बहिणीचं पडलं गोड। मग का माती बुका हे गाणे म्हणायली का, भावाचं मोठे पण कहा सांगायली। मग बनणार रमाई, मग अनुकरण करू नको त्या माधुरीचं, अनुकरण करू नको श्रीदेवीचं, तुझा दर्जा खुजा होईल। अनुकरण करायचं असेल तर कर तुला त्या भीमाच्या रमाचं, निश्चित तुझी घरोघर पूजा होईल। अरे म्हणून ते रमाई म्हणते काय, सुखमिळो बाई माझ्या धन्या, सुखमिळो बाई माझ्या धन्या, सुखमिळो बाई माझ्या धन्या, कमीना मधला त्या दागिन्या, कमीना मधला त्या दागिन्या, कमीना मधला त्या दागिन्या, सुख मिळो थोर मी पत्नी दिलीपा गाईल मोठे पण। सुख मिळो बाई माझ्या धन्याला, कमीना मजला त्या दागिन्याला, बॅरिस्टर राजा माझा होईल, नऊ कोटी जनता गुण गाईल। सुख मिळो म्हणून रमाई देवाला हात जोडी ते जाऊनी, रमाई देवाला हात जोडी ते जाऊन, अरे धन्याच्या दीर मला जार जागे होनी, अरे उशीर झाला जर बाबाला, उशीर झाला जर बाबाला, छाती तिची धडधडायची, तारा मधी वाट पाहून माझी माय रडायची, सुख मिळो बाई माझ्या धन्याला। नाव कमवायचं असेल तर चांगल्या पद्धतीनं समाजाचं काम केलं तर नाव होतं, समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं राहिलं तर नाव होतं, समाजाची धुरा खांद्यावर घेतली तर नाव होतं, समाजाचा प्रचार आणि प्रसार केला की नाव होतं, बापाच्या घरून नवऱ्याच्या घरी नांदलं की नाव होतं, सर्व काही नाव होते। परंतु काही काही बाडगुळाची अवलाद समाजाचं काम करीत नाही, त्याला समाजाचं देणं नाही, घेणं नाही, आदात नाही, मदात नाही, काही करत नाही,
अशी जी एक म्हातारी मदत नाही, कोणाच्या आधार नाही, जायचं नाही, घ्यायचं नाही, तिला गणगुते कोणी नाही. कालांतरानं म्हातारी झाली, म्हातारी झाल्याच्या नंतर कालांतरानं कुचकणी मेली. मेली की तिला भिताळाला बसवलं, मग गावातलं मडण पाटला लाकूड. पाटीलन पोलीस पाटीलन सरपंच म्हणाले, बापा इला बै लेक नाही, पोरगी नाही, पोरग नाही, गणगोत नाही, बहीण नाही, कोणी नाही, मग हे मड टाकाव कोण. पाटलानं पोलीस पाटलानं आणि सरपंचानं विचार केला, भिताळाला म्हातारीला बसवलं. मग म्हणले, काय करता साहेब, खतल्या शिवाय इला पुरता येत नाही. मग खताय चार पाच माणसं धाडवतो, मड तर भिताळाला बसवलं. मग मड्यापशी लढल्याशिवाय मड्याची शोभा येत नाही. मग काय करायचं म्हणजे पोलीस पाटील म्हणले, हिच्या मड्यावर लढेल कोण, हे कोणाच्या आदात नाही, मदात नाही, समाजाचं देणं घेणं नाही, मग हिच्यासाठी लढेल कोण. म्हणले, काही चिंता करू नका पाटील, तुम्ही 50 द्या, मी 50 देतो. म्हणजे पोलीस पाटलानं 50 दिले, सरपंच साहेबाने 50 दिली, आणि चेअरमन साहेबाने 50 दिली. तिघाचे 150 रुपये झाले. 150 रुपये जमा केले, आणि 150 रुपयात काय करायचं म्हणले पाटील. पाटील म्हणले सरपंचाला, काय करायचं. मग सरपंचानं सांगितलं, काहीच नाही साहेब, 3 बाया रोजानं हिच्या मड्या पुढे लढायला धाडा. मग 3 बाया रोजानं लावल्या, सारजी गिरजी कौशी. तिघी जणी लावल्या, सारजी आली, गिरजी आली, कौशी आली, आणि गिरजी येऊन मड्या पुढे बसली. म्हातारी भीतीला बसली कि गिरजी सुतानच म्हणते सारजीला, सारजे उगे भाकर भाजी केरून आली की नाही माय. गिरजी म्हणते सारजीला, माय भाकर भाजी नाही, पाटील घरी आले रोजानं लावाय की, पाण्याची घागरा दिली की तशी चालो माय सारजा. मग कौशी म्हणते, तू तरी पाण्याची घागरा दिली माय, इन तरी भाकर भाजी करून आली, मी तर काय नाही, भगोण्यात कांदा टाकला आणि तशीच पळून आलो पोरी भा. कालांतरानं मड उचललं, म्हातारीला घेऊन चालले डडनंग डडनंग करीत वाटण चालले. मग हे रोजानं लावलेल्या बाया यायला लढणं नाही, डोळ्यात पाणी नाही, काही नाही. हे निघल्या रस्त्यानं, रस्त्यानं जाता जाता आता काय म्हणायचं, काय रडायचं, रडायचं कसं. मग यायला वाटत भेटलं एक जाता जाता जांभुळणाचं झाड. जांभुळणाच्या झाडाला जांभुळणं लागले होते चांगले टपू टपू. आणि तवा गिरजीचं लक्ष गेलं जांभुळणाच्या झाडाखालून मड चाललं, हिचं लक्ष गेलं जांभुळणाच्या झाडावर. तवा गिरजी म्हणते सारजीला, म्हणते सारजी हो गय, काळे निळ काळे निळ दिसायला माय. म्हणते गिरजीच्या लक्षात येईना, हे आलं कौशीच्या लक्षात. म्हणते काळे निळ काळे निळ काय होय ते, तू मला काहीच कळणार झालं सारजे. कौशी म्हणते तिला, तिला काही कळत नाही, ते म्याड दिमाकाची हाय माय गिरजा, तू काय म्हणायली ते मला कळाली. म्हातारीला पुरलं की येता येता वट्टी वट्टी घेऊन येऊ तुम्हा. वर स्वर खातात पोरी भा. म्हातारीला पुरलं जांभूळ वट्टी वट्टी घेऊन यायचं म्हणायली कौशी की पुन्हा सारजीला म्हणे दोघी जणी. ते म्हणते वट्टी वट्टी आणूत, हे म्हणते काळे निळ होय, तुमचं दोघीचं काय चाललं ते मला आय कळू द्या ना गे. मग हिचं ध्यान गेले की तिने म्हणे, माय तू वट्टी वट्टी घेशील, मी तर पोतच उद्या घेऊन येतो गे, मला 10-12 लेकर खाणार हात मा. असे जर माणसं आमच्या मड्यावर लढत असतील बापू, तर होईल का आमच्या मड्याचा उद्धार. समाजाचं काम ज्यानं नाही केलं त्याच्या डोळ्यात पाणी येत नाही. मग आपण जन्मते वेळेस आपण रडत रडत जन्माला येतो आणि लोक हसतात, परंतु अशी करणी करून मरा रे की आपण मरते वेळेस आपण हसत हसत मेलो पाहिजे आणि समाजाच्या डोळ्याला धारा लागल्या पाहिजे. एवढा माणूस सज्जन होता रे, सारा समाज लढला पाहिजे यासाठी बाबासाहेबांच्या कार्याची आणि धम्म कार्याची चळवळ चालवायचं काम करायला शिका रे. नुसत्या खुट्या मारायला शिकू नका.
आणि त्या रमाईने शिकवलेला सदाचार आम्ही डोक्यामध्ये घेत नाही. परंतु रमाईने देवापुढे प्रतिज्ञा केली की माझ्या साहेबाला सुखरूप जाऊ दे, माझ्या साहेबांची नौका सुखरूप येऊ दे, माझे साहेब यशस्वी होऊ दे, सामाजिक लढ्यामध्ये जाऊ दे. त्यावेळेस महाडचा सत्याग्रह करायसाठी बाबासाहेब जातात रमाईला सांगून, तेव्हा रमाई म्हणत होती की साहेब तुमची क्रांती पाहण्यासाठी मला येऊ द्या. रमाईने हट्ट धरला, बाबासाहेब रमाईच्या माघारी निघून गेले. तेव्हाही रमाईने देवाला प्रतिज्ञा केली की माझ्या साहेबांचा सामाजिक लढाईचा लढा यशस्वी होऊ दे देवा. रमाई देवापुढे हात जोडून म्हणाली, आणि तेच रमाई आज म्हणते त्या महिला मंडळाला उपदेश करते काय, सुख मिळो बाई माझ्या धन्या, सुख मिळो बाई माझ्या धन्या, सुख मिळो बाई माझ्या धन्या. माझा होईल 9 कोटी दुनिया गुण गाईले. म्हणून वामन दादा लिहितात एका ठिकाणी, धन्याच नाव हाती गोंदाव मी म्हणते, धन्याच नाव हाती गोंदाव म्हणते, धन्याच नाव हाती गोंदाव म्हणते. आय भावाच्या नावासाठी नांदाव मी म्हणते, सणाला रे चोळीच्या खणाला. आणि ते रमाई म्हणते सुख मिळो बाई माझ्या धन्याला. एवढं रमाईचं बाबासाहेबावर अफाट प्रेम होतं तळ हाताच्या फुडाप्रमाणे. एक वेळेस बाबासाहेब प्रदेशातून मायदेशी येतात, बाबासाहेबांची सभा होते. बाबासाहेबांच्या सभेला जातात तेव्हा रमाईला म्हणतात, रमाई बाबासाहेबांना सर्व लोक भेटतात. भेटण्यासाठी जातात, एका कोपऱ्यामध्ये उभी असते आमची आई, एका कोपऱ्यामध्ये आमची आई उभी असते. सर्व बाबासाहेब आंबेडकरांना लोक स्वागत करतात, बाबासाहेबांना भेटतात, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असो असे नारे देतात, बाबासाहेबांच्या नावाचे नारे देतात. तेव्हा रमाई बाबासाहेबाकडे बघते आणि सर्वांच्या शेवटी रमाई बाबासाहेबांचं स्वागत करण्यासाठी जातात. आणि बाबासाहेब जेव्हा उभे राहतात तेव्हा रमाई बाबासाहेब आंबेडकरांच्या चेहऱ्याकडे न पाहता बाबांच्या बुटाकडे बघते, बाबासाहेबांच्या बुटाकडे बघते. तेव्हा शस्त्रबुद्धी असलेले सोबत बाबासाहेबांच्या शस्त्रबुद्धीचं बाबासाहेबांच्या अर्धांगणीवर अर्थात माता रमाईवर लक्ष होतं. आणि रमाईने बाबासाहेब आंबेडकरांच्या चेहऱ्याकडे न पाहता बुटाकडे का बघितलं त्यांच्या मनामध्ये प्रश्न उभा राहिला. आणि बाबासाहेब आंबेडकरांची अर्धांगणी असून सुद्धा सर्व जनतेला रमाईने भेटू दिला आणि नंतर बाबासाहेबांना अर्धांगणी असून सुद्धा नंतर भेटल्या. त्याचं कारण काय, ठिकाणी सभेच्या ठिकाणी शस्त्रबुद्धे नावाच्या माणसांनी बुद्धे साहेबांनी रमाईला पाचारण केलं आणि या ठिकाणी रमाई दोन शब्द बोलतील. माझे दोन प्रश्न असे आहेत की माझा पहिला प्रश्न असा आहे की या ठिकाणी रमाईने येऊन रमामातेने येऊन बोलावं. तेव्हा शस्त्रबुद्धे रमाईचं नाव सांगतात, सुचवतात. रमाई त्या ठिकाणी येते आणि बुद्धे साहेबांनी दोन प्रश्न रमाईला विचारलेले असतात. माझा पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धांगणी असून सुद्धा सर्वांच्या शेवटी बाबासाहेबांना भेटण्याचं कारण काय, तुम्ही अगोदर का नाही भेटल्या, कारण तुम्ही बाबासाहेबांच्या अर्धांगणी आहात. माझा दुसरा प्रश्न असा आहे, बाबासाहेबांच्या चेहऱ्याकडे न बघता बाबांच्या बुटाकडे का बघितले, या दोन प्रश्नाचं रमाईने आम्हाला खंडन करून सांगावं.
उत्तर द्यावं. रमाई मायेव धरते, रमाईने कधी भाषण केलं नाही. अडाणी असलेली आमची आई भाषण करायला लागते आणि त्या भाषणामध्ये आमची बाबासाहेब आंबेडकरांची अर्धांगिनी अर्थात आमची आई तिचंच नाव माता रमाई. माता रमाईचं भाषणाला सुरुवात होते. या ठिकाणी मला बुद्धे साहेबांनी दोन प्रश्न विचारले. बाबासाहेबांची अर्धांगिनी असून बाबासाहेबांना तुम्ही सर्वात शेवटी बोलल्या. रमाईचं अंतकरण विशाल होतं म्हणून रमाई बाबासाहेबांना सर्वांच्या शेवटी भेटल्या. एवढंच नव्हे तर भेटण्याचं कारणही रमाईने सांगितलं. सारे लोक, या सर्व भारत देशाचे लोक माझ्या साहेबाला बाबा म्हणत असतील तर निश्चितही मला आई म्हणत असतील. तर मी आजी त्यांची आई आहे. मग ते जर लेकर आपल्या बापाला भेटत असतील, मी त्यांची आई आहे. मी विशाल अंतकरणाने आपल्या बापाला भेटण्यासाठी आलेल्या लेकराला भेटू झाले पाहिजे आणि मी माझ्या साहेबांना नंतर भेटलं पाहिजे. मला दुसरा प्रश्न या ठिकाणी बुद्धे साहेबांनी विचारला. बाबासाहेब आंबेडकरांच्या चेहऱ्याकडे का न पाहता तुम्ही बाबांच्या बुटाकडे का बघितलं? मी माझ्या साहेबांच्या चेहऱ्याकडे न पाहता मी माझ्या साहेबांच्या बुटाकडे यासाठी बघितलं की कोणत्याही जातीवादी गिदाडाची माझ्या साहेबांच्या चेहऱ्याला ते काय, माझ्या बाबांच्या माझ्या साहेबांच्या कार्याला ते काय, चेहऱ्याला ते काय, रे कोटाला ते काय, परंतु बुट्टाला ही नजर लागू नये यासाठी माझ्या साहेबांचे बूट व्यवस्थित आहेत की नाही म्हणून मी अगोदर माझ्या साहेबांच्या चेहऱ्याकडे न पाहता बुटाकडे बघितलं. दोन प्रश्नाचं अडाणी असलेल्या आमच्या आईनं उत्तर दिलं हो. केवढं अंतकरण विशाल असेल त्या रमाईचं. आणि ते विशाल अंतकरणाची आई काय म्हणते? सुखमिळो बाई माझ्या धन्याचा, सुखमिळो बाई माझ्या धन्याचा, सुखमिळो बाई माझ्या धन्याचा. मांडा रमाईने बाबासाहेब आंबेडकरांकडे एक हट्ट धरला होता. मला पंढरपुराला जायची इच्छा आहे साहेब, तुम्ही मला पंढरीला घेऊन जा. बाबासाहेब रमाईला समजून सांगतात, रमा त्या तिथल्या देवाचं दर्शन आपल्याला घेऊ देत नाहीत, मग तुम्ही कशासाठी जाता? अगे मी माझ्या बांधवाची दूरदशा पाहण्यासाठी जात असतो रमा, दर्शनासाठी नव्हे. परंतु रमाई बाबासाहेबांना म्हणते की नाही साहेब, मला एकदा तरी त्या पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे. बाबासाहेबही दोन पावलं मागे आले आणि रमाईला पंढरीला घेऊन गेले. तेव्हा तेथल्या भडव्यांनी रमाईला विठ्ठलाचं दर्शन पायरीला घेऊ दिलं. बापू मला देवळात जाऊ दिलं नाही. रमाईने अक्षरशः डोळ्याने बघितलं. रमाईच्या डोळ्यातही असवांचे थेंब आहे. याच्यानंतर रमाईने बाबासाहेब आंबेडकरांना पहिली क्रांती करत असताना हट्ट धरला होता की मला म्हाडामध्ये येऊ द्या क्रांत्यामध्ये रमाई येण्यासाठी. तेव्हा बाबासाहेब रमाईला समजून सांगतात, रामू मी म्हाडचा सत्याग्रह करण्यासाठी जात आहे, तू तिथे येऊन काय करशील? अगं मारामाऱ्या होतील, डोकी फोडाफोडी होतील, माझी पहिली क्रांती आहे. परंतु रमाई बाबासाहेबांना म्हणते, साहेब ते मला गोष्टीची काही गरज नाही, तुमच्या सोबत येणारे सहकारी बांधव जे आहेत अहो त्यांच्यासाठी मी भाजी भाकरी तर टाकून खाऊ घालील ना, यासाठी मला येऊ दिसा. पहा बाबांच्या कार्यामध्ये रमाईने किती खारीचा वाटा नव्हे तर सिंहांचा वाटा घेतला हो. परंतु बाबासाहेब मागेरी निघून जातात तेव्हा रमाई बाबासाहेबांना म्हणते, पहा तळे चौदार कसे ते मला पाहू द्या, आहो त्या महाडामध्ये हो, त्या महाडामध्ये हो मला येऊ द्या, त्या महाडामध्ये हो. Thank you.
हो मलाए सामील मला होऊ द्या, सत्याग्रहामध्ये सामील मला होऊ द्या, बाबासाहेब क्रांती कराय जातात त्या अडाणी असलेली रमाई मला येऊ द्या साहेब म्हणून म्हणते. आता जर आमचा काका जर जयंतीच्या कार्यक्रमाला गाडी सजवाय जर चालला तर काकू सुतानच म्हणते कोठ निघले बरे तोंड घेऊन. माहित नाही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, गाडी सजवण्यासाठी मी जात आहे. तूही पांढरी शुभ्र पांढरी वस्त्र साडी, पांढरी शुभ्र साडी परिधान करून तू ही गाडीच्या मागे आली पाहिजे. ते म्हणते पांढरी साडी आली पाहिजे घालून गाडीच्या मागे. हा घरात काय झालं? ए घरात मरा पण झालं काय? घरात मरा बम शिकलेले हा म्हणा पण झालं काय? नाही नाही मॅट्रिक शिकलेला हाच मध्ये म्हणून माझ्या बापान तुझ्या गळ्यात घातलं रे. घरात मर प्रखर आंबेडकर वाद याच्या अंगामध्ये भरलेला आमचा बौद्ध उपासक मध्ये रट्ट्यात थोबाड मल्ला मारणार हाय पाहण्याच तोंड. अरे घरात मर झालं काय? इकडे या आय बम शाने हा म्हण बालीचे बाबा तुम्ही म्हणून तुमच्या संघ इकडे या. पाहिला का पाम्पलेट माझ्या पोराचं नाही देराचं नाही नवऱ्याचं नाही आपल्या घरातलं कोणाचंच नाही त्याचाच बाबासाहेब होय तर त्यालाच नाचू द्या पाम्पलेटवर आहे का ना खरा खरा त्याला मागे. पण तुझ्या संघ कार्य करायला मी येतो म्हणून कोणतीच बाई म्हणणार नाही आणि कुठं जर पंगत असली तर हे गवाज घरी राहणार नाही. साहेबाच्या अगोदर घराचे कवाड फिवाड लावून पटकन या मी लेकर घेऊन पुढे जातो. भया म्हणले टप्पू मारा की नंबर वन आणि खरंच मागतील का नवऱ्या नावचं सुख. खायला म्हणले की हे पुढे जातात आणि याला म्हणतात कवाड लावून घराच्या बरोबर साखळी कवाड कोंडी फिंडी लावून घराच्याकडे जेवाय. म्हणील का सुख मिळो माझ्या धन्याला? म्हणणार नाही. हिला कळेल का मग ज्या मातेच्या पुण्याईने झालीच ग MSc तू झालीच ग BSc मग तुला रमाईच कळली नाही तर सावित्री कळणार कशी? मोठ दुखाची गोष्ट आहे. आणि ते रमाई म्हणते काय? सुख मिळो बाई माझ्या धन्याला माझ्या
संता गुण गाईल, नवकोटी जनता गुण गाईल, नवकोटी जनता गुण गाईल। आग थोर पुरुषाची थोर मी पत्नी, आग थोर पुरुषाची थोर मी पत्नी, दिल पगाईल दिल पगाईल। दिलीप राज पडगाने नेवरीकर माझे बंधू यांचं गीत आहे आणि म्हणून आहो थोर पुरुषाची थोर मी पत्नी, आग थोर पुरुषाची थोर मी पत्नी, दिल पगाईल दिल पगाईल, दिल पगाईल गाईल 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 गाईल, दिल पगाईल दिल पगाईल मोठे पण, दिल पगाईल मोठे पण मग पण शंभर नंबरी, अग शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यात, शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यात, बाई शंभर नंबरी, बाई ग शंभर नंबरी, शंभर नंबरी बाई ग शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यात, शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यात।